Bismillahirrahmanirrahim. Yesus Kenasi, Penibaran Kutabu Sabak Jauh. In ज़बर सा, बे ज़बर बा, काफिश पे, सबक, ये ज़बर छ है वनन हूँ, सबक चाहूँ. बेवापिश बू, ये ज़बर टा, बूटा. ये ज़ेर ही, बेवापिश बू, ये ज़बर टा, बूटा. अलिफ मद आ, ये ज़ेर है, ज़रने. आहेन, बच्चा हूँ, बूटा, ही, बूटा, आहेन. वादवाबिश सू, ये ज़बर फा, सूफा. ये ज़र ही, वादवाबिश सू, ये ज़बर फा, सूफा. अलिफ मद आ, ये ज़र है, ज़रने. आहेन, सूफा, ही, सूफा, आहेन. ये वापिश तू, ये ज़बर ता, ये ज़र ही, ये वापिश तू, ये ज़बर ता, कूता. अलिफ मद आ, ये ज़र है, ज़रने. आहेन, कूता, ही, कूता, आहेन. रेपिश दू, ये ज़बर का, दुखा. तीन बसू, ये ज़बर का, सुखा. बदल सा, रेपिश फे, साफ. ये आबिश बू, ये ज़र टी, टूटी. अफ वापिश कू, अफ ज़बर का, कूका. इन वापिश सू, ये ज़बर टा, कूटा. सबक चाहूँ, बूटा ही, बूटा आहेन. सूफा, ही, सूफा, आहेन. कूता ही, कूता, आहेन. कुत्ता,